जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे �11 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आणि कडक होणार आहे। आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काही सर्व मटेरियल आहे ते सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे। आणि मित्रांनो, ते मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्ड लागेल। तो पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये कोठे पण चमकू शकतो, त्यामुळे तुम्ही जो आजचा व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधून मटेरियल घ्या। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काय डिस्क्रिप्शन मधून मटेरियल डाउनलोड करण्यास काय अडचण येत असेल, आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, तुम्हाला जर काय म्हणजे एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की हा माझा असा प्रॉब्लेम आहे। तर मित्रांनो, त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। आणि तर मित्रांनो, इंस्टाग्रामची पण आयडी जी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, चला आता आपण थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्या अगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊया। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। सर्वात पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून जी शेक इफेक्ट आहे ती इथे इम्पोर्ट करून घ्यायची। शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, हे जे आहे ते आपल्या क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं, ऑटोमॅटिकली घेऊन जाईल। तर मित्रांनो, घेऊन गेल्यानंतर इथे व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल आणि इथून इम्पोर्ट प्रोजेक्ट ते इम्पोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं प्लीज वेट म्हणेल आणि इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं काय इंटरफेस दिसेल। तर मित्रांनो, इथं जे आहे ते आपला शेक इफेक्ट इथं ओपन होऊन जाईल। तर मित्रांनो, शेक इफेक्ट ओपन होऊन आल्यानंतर इथून बॅक यायचं आणि इथं डिस्क्रिप्शनमध्ये येऊन आपली जी बीट बुकमार्कची म्युझिक प्रीसेट आहे ती इथं ओपन करून घ्यायची। ती पण क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर घेऊन जायचं। तर मित्रांनो, इथे इम्पोर्ट प्रोजेक्ट दिसते, तिथे इम्पोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असा काय इंटरफेस दिसेल। तर इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज झाल्यानंतर इथं प्लसवाला आयकॉन क्लिक करायची। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून मी एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, आपला हावाला जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घ्यायचा। 3 डॉट क्लिक करायचा आणि पहिल्या बीटपर्यंत येऊन कट करून घ्यायचा। कट करून घेतल्यानंतर मित्रांनो, इथून स्टार्टला प्लसवाला आयकॉन क्लिक करायचे। इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून मी एक तुम्हाला बीटी इमोजी दिलेला आहे, तो जो बीटी इमोजी आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, तो आपला हावाला जो बीटी इमोजी आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा आणि हा जो आहे तो असं थोडं पुढे येऊन या सेंटरमध्ये असा सेट करून टाकायचं। थोडं असं झूम करायचं, एकदा बॅक यायचं आणि बघायचं आणि पहिल्या बीटपर्यंत हा पण जो आहे तो ओढत आणायचा। ओढत आणल्यानंतर मित्रांनो, इथून जे आहे ते आता आपले फोटो स्टार्ट होते। तर इथून जे आहे ते बघा, आता इथून म्हणजे जिथून आपली बीट स्टार्ट होते तिथून आपले फोटो स्टार्ट होते। तर अशा प्रकारे इथं फोटो घ्यायचा, फिल स्क्रीन करायचा आणि पुढच्या बीटवर जाऊन कट करायचं। फोटो घ्यायचा, फिल स्क्रीन करायचा आणि पुढच्या बीटवर जाऊन कट करायचं। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे आहे ते सर्व इमेज या 2 रेड लाईनच्या मध्ये ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, चला आपण सर्व जे इमेज आहे ते 2 रेड लाईनच्या मध्ये ॲड करून घेऊयात। तर मित्रांनो, अशा प्रकारे इमेज ॲड करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर इथं प्रोजेक्टमध्ये यायचं आणि इथून आपण जो शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतला होता तिथं यायचा आणि आपण जो पहिल्यांदा एक इमोजीची शेक इफेक्ट दिलेला आहे तो तिथं म्हणजे कॉपी करून घ्यायचा आणि इथून आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं यायचं आणि इथून बघा आता काय करायचं। आता ह्यावाला जो इमेज आहे आपण बीटी इमोजी जी ॲड केली तिथं येऊन फक्त पेस्ट करायचं। पेस्ट केल्यानंतर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आता जो आहे तो हा जो म्हणजे हा 1 नंबरवाला शेक इफेक्ट आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा। कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आणि आपण जो प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं। तिथं आल्यानंतर हा जो आहे तो इथं म्हणजे आता हावाला इमेजला पेस्ट केला। हावाला इमेजला पेस्ट केल्यानंतर एक इमेज सोडून द्यायची आणि पेस्ट करायचा। तर म्हणजे मित्रांनो, एक इमेजला जो आहे तो हावाला जो शेक इफेक्ट आहे तो तिथं पेस्ट करून घ्यायचा। तर मित्रांनो, बघा मी एकदा तुम्हाला दाखवतो। तर आता इथं हावाला इमेजला आपण पेस्ट केला, नंतर इथे एक इमेज सोडली, नंतर त्या पुढच्या इमेजला पेस्ट केला। तर मित्रांनो, चला मी अशा प्रकारे एक सर्व इमेजला जो आहे तो हावाला मी शेक इफेक्ट जो आहे तो मी इथं पेस्ट करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे तो शेक इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं आणि इथून बॅक आल्यानंतर आपला जो दुसऱ्यावाला जो शेक इफेक्ट आहे तो इथे येऊन कॉपी करून घ्यायचं। कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आणि जो आपण आता प्रोजेक्ट एडिट करत होतो तिथं जायचं
तिथं गेल्यानंतर मित्रांनो आता काय करायचं, आपण जे एक इमेज पेस्ट केलता पहिल्यांदा, आता जे राहिलेले मधले इमेज आहेत ते त्यांना जो आहे तो हवाला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो बघा आता मग आपण हवाला इमेजला पेस्ट केलता, तर आता त्या पुढच्या इमेजला पेस्ट करायचं, म्हणजे जे आपण इमेज सोडलेत त्यांना जो आहे तो हवाला शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. तर मित्रांनो चला मी हवाला जो शेक इफेक्ट आहे मी तो तुम्हाला इथं पेस्ट करून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट जे आहेत ते सर्व पेस्ट करायचे झाल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आता इथून बॅक म्हणजे जे आपण फर्स्ट जिथून आपण फोटो ॲड केले तिथं यायचं. तिथं आल्यानंतर मी एक तुम्हाला ब्लॅक शॅडो दिलेला आहे, तो ब्लॅक शॅडो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो हवाला ब्लॅक शॅडो ॲड करून घेतल्यानंतर फिल स्क्रीन करायचं, थोडा असा खाली घ्यायचा, शेवटला जायचा आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून डबल स्टार्टला म्हणजे जिथून आपण शॅडो ॲड केला तिथं यायचं. इमेजमध्ये जाऊन हॉल करायचं. मी एक तुम्हाला म्हणजे PNG दिलं आहे नेम PNG, ती तिथं ॲड करून घ्यायची, अशी थोडी झूम करायची आणि तिथं अशी थोडी इकडं सारून इथं अशी ॲड करायची. ॲड केल्यानंतर म्हणजे थोडी अशी स्मॉल करतो मी, कारण इथं सेट केलं. अशी सेट झाल्यानंतर इथून जे आहे ते ही पण PNG शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते आता जिथून आपण म्हणजे तीच PNG ॲड केली तिथून आपल्याला एक म्हणजे दुसरा जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे तो तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो हवाला ओव्हरले इफेक्ट आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा आणि इथून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन रोटेशनमध्ये जाऊन इथून जो आहे तो अशा प्रकारे म्हणजे झूम करून घ्यायचा, म्हणजे 90 डिग्रीने प्लस 90 डिग्री किंवा मायनस 90 डिग्रीने रोटेट करून म्हणजे असा ठीक सेट करून घ्यायचा. घेतल्यानंतर इथून आता बॅक यायचा आणि इथून ब्लेंडिंग आणि ऑप्सिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपला जो आहे तो जास्त दिसत म्हणजे जास्त ओव्हरले आहे, त्यामुळे आपलं जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंतच कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते आता स्टार्टला यायचं. प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून आपण दर व्हिडिओप्रमाणे एक बॉर्डर देत असतो, ती बॉर्डर तिथं ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो ही वाली बॉर्डर ॲड करून घेतल्यानंतर फिल स्क्रीन करायचं, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची. ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून आता स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून तिथं आपला जो काय ऑफिशियल यूट्यूब इंस्टाग्रामचा लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी पहिल्यांदा आपला ऑफिशियली जो काय यूट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो आपला हवाला जो लोगो आहे तो मी इथं ॲड करून घेतो, असा थोडा स्मॉल करतो आणि इथं असा सेट करून टाकतो. सेट करून टाकल्यानंतर हा जो लोगो आहे तो हा सेट करून टाकल्यानंतर शेवटला जायचा आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा. ओढत नेल्यानंतर मित्रांनो आता इथून स्टार्टला यायचं. प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून इथं आपला जो काय ऑफिशियल यूट्यूबचा लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. मित्रांनो जर कोणी आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. इंस्टाग्रामची जी ID आहे ती स्क्रीनवर दिसत आहे. तर मित्रांनो आपली जी म्हणजे इंस्टाग्रामचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो हा जो आपला इंस्टाग्रामचा लोगो आहे तो मी इथं ॲड करून घेतो. घेतल्यानंतर इथं असा थोडा स्मॉल करायचा आणि इथं असा सेट करून टाकायचा. सेट करून टाकल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं. ओढत नेल्यानंतर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की आता इथं जो आहे तो म्हणजे जिथून आपले फोटो स्टार्ट होते तिथून तर आपली PNG स्टार्ट होती. तर मित्रांनो हा जो आहे तो इकडं असा म्हणजे इथं तर नाही बसणार. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं म्हणजे सेंटरला आणायचं. आणल्यानंतर बॅक यायचं आणि इथून ब्लेंडिंग आणि ऑफसेटमध्ये जाऊन कॉन्स्ट्रास्टमध्ये जाऊन ओव्हरले करायचं, म्हणजे जास्त आपला जो लोगो आहे तो डार्क दिसणार म्हणजे डार्क दिसणार नाही. तर मित्रांनो मी थोडा जो लोगो आहे तो मी इथं वरी घेतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे. सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसतं इथं म्हणजे एक्सपोर्ट रेझोल्युशनमध्ये येऊन इथं 180p करायचं आणि इथून म्हणजे फ्रेम रेट जो आहे तो रिड्यूस टू म्हणजे ठेवायचा आणि क्वालिटी जी आहे ते नेहमी रिड्यूस टूच्या पुढे ठेवायची. तर मित्रांनो इथे एक्सपोर्टवर क्लिक करायचं. इथे प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि ते एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.